हॅलो नमस्कार, मालवण कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत दुधाच्या साईपासून घरगुती तूप आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूया। आपण हे 2 लिटर दूध घेतलेलं आहे आणि ते चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि नंतर ते फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे। आपण हे 2 लिटर दूध उकळून घेतलेलं आहे आणि ते आता गार करून फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे। दूध तापवून ते फ्रीजमध्ये ठेवावं। ही साई आपण आता मिक्सरमध्ये घालूया आणि मिक्सी लावू, त्याची क्रीम काढूया। मिक्सर लावून झालेलं आहे। आता त्यातलं हे आपण पाणी साईडने काढून घेऊया। हे चांगलं पाणी काढून घ्यायचं आणि याचं आता गॅसवरती तापत ठेवून त्याचं तूप तयार करायचं। हे आता आपण गॅसवरती तापत ठेवून ते चांगलं ढवळत राहायचं। असे छान उकळी येऊ द्यायची। अजून त्याला 2 ते 3 मिनिटं चांगली उकळी यायची। हे आपलं तूप आता सुटू लागलं आहे बाजूने, बघा छानपैकी। आता या अजून 2 मिनिटं त्याला चांगलं उकळी द्यावी आणि गॅस घालून टाकायचा। थंड झाल्यावरती ते आपल्या बाटलीत घालायचं। हे आता तूप तयार झालेलं आहे। हे बघा छान तांबूस कलर येतो आणि हे तूप आता थंड झालं की बाटलीत भरायचं। असं मस्त हे आता आपलं तूप तयार आहे, ते आपण गाळून घेऊया। आपलं हे तूप तयार आहे। हा जर व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। चला मग।